नमस्कार सर्वांना, सारिका किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला भरलेली वांगी रेसिपी सांगणार आहे। त्यासाठी मी वांगी चिरून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे काळी पडणार नाहीत। आणि कांदा, खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची भाजून घेऊया आणि लसूण तसंच टाकायचं आहे वाटणाला आणि कोथिंबीर नंतर टाकूया। मसाला भाजूया। तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल। कांदा भाजलेला आहे, आपण आता तो काढून घेऊया आणि खोबरं भाजूया। खोबरं पण भाजून झालेलं आहे, काढून घेऊया ताटामध्ये। शेंगदाणे भाजूया। मिरच्या काढून घेऊया। हे बघा, मसाला वाटून झालेला आहे। आपण वांग्यांमध्ये भरूया, पण त्या अगोदर देठामध्ये मीठ भरूया, म्हणजे वांग खूप चविष्ट लागतं। आणि त्यानंतर मसाला भरूया। वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे। आपण कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, आपण थोडेसे जिरे घालूया। मी तडक्याला 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेला आहे। आता वांगे टाकूया। आपण मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि वांग्यामध्ये पण मीठ भरलेलं आहे, त्यामुळे नंतर चव बघून मीठ टाकू शकतो। आता आपण मसाला टाकूया। मसाल्यामध्ये मी जास्त पाणी नव्हतं घेतलेलं। आपण हे व्यवस्थित परतून घेऊया। हे बघा, मसाला व्यवस्थित परतलेला आहे। आता आपण थोडं पाणी घालूया। झाकण ठेवून थोडा वेळ शिजून देऊया। वांग व्यवस्थित शिजलेलं आहे। आपण आता वरून कोथिंबीर घालूया। अशा पद्धतीने आपलं भरलेलं वांग तयार आहे आणि वांग खूप टेस्टी झालेलं आहे। तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। थँक्स फॉर वॉचिंग।